नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत हिरवी मिरसांगेची हाप्पळ कशी पळूया। हाप्पळ करच्याक आम्ही 2 किलो उडदा डाळ घेतला आणि 1 होड चमच्यान काळी मिरी घेतला। मिरया तिखसण जास्त जाय जाल्यार आणि थोडी जास्त मिरी घाल्या बी जाता। हाजी पीठ दळून घेवका आणि जाय तीख मिरसांग अर्ध किलो, 150 ग्राम खावची सोडा, 1 कप मोठी मीठ, हळद, 1 तळो हिंग आणि थोडे तेल। सगळ्यात पहिली कायलीत मिरसांग 1 तांबीभर उदक आणि 2 स्पून तेल घालून शिजवून घेवका। मिरसांगेच कलर चेंज जाऊन ती जरा मऊ जातपर्यंत शिजया। हापळाक तीख मिरसांग यूज करा। मिरसांग तीख ना जाल्यार क्वांटिटी वाढया। आता मिक्सर आयदनात शिजेली मिरसांग, मीठ, सोडा, हळद आणि हिंग घालून मसाला वाटून घेया। जाय जाल्यार थोडे उदक बी घालून वाटल्या जाता। वाटील मिरसांगी मसाला अशी दिसता। दळ हाडील उडदा पिठातील थोडे पीठ हाप्पळ लाटून यूज करच्याक सायडान काढून दवरका। उरील उडदा दाळी पिठात थोडो मिरसांगी मसाला घालून पीठ मळते रचच्या जाय। हापळा पीठ खूब घट्ट मळ घेवका म्हणना। पीठ घट्ट जाल्यार थोडे उदक घालून घेतल्या बी जाता। कालेल पिठाचे 4 भाग करून घेया आणि एक भाग तेल घालून पारेन घट्ट मळून घेवका। अशीच उरील 3 भाग बी तेल घालून मऊ करून घेवका। हे पीठ पहिले दिवस रात्री कालोका आणि झाकण धापून दवरका। दुसरे दिवस सकाळी पिठा कलर जरा चेंज जाले उरता ते परत तेल घालून आणि पारेन मऊ करून घेवका। पीठ बरे मऊ जाल की ताजी लांब लोळी करून घेवका आणि बारीक बारीक हापळाची गुळी कट करून घेवका। ताजनंतर ह्या गुळ्याची हापळी लाटून घेवका। एक पिठा गुळी घेऊन ताका दोन्ही साइडान तेल लावून ल्हान हापळी लाटून घेवका आणि ह्या हापळीचे उडदा पीठ लावून हाप्पळ लाटून घेवका। हाप्पळ मीडियम दाट दवरका, खूप पातळ ना जाल्यार खूप दाट लाटनाकात। आणि हे हाप्पळ 4 ते 5 तास वता भितर सुकोवका। सुकिल नंतर हे सगळे हाप्पळ एक डब्या घालून घट्ट धापून दवरल्यार वर्सभर बरे उरतात। हे हाप्पळ अशी सुके गॅसावेर भाजून थोडेशे खोबरेल तेल लावून खावच्याक खूप बरे लागतात आणि तेलात बी तळचे जातात। सुखे आणि तेलात भाजील कुरकुरी हाप्पळ खावच्याक रेडी असत। तुम्ही बीकन कसाल म्हणून कमेंट कन कळया। व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।